Iskola igurtzu goian, baileu portuguesani, toxizulos vitala banlelitani. तांची उदार को तुडवानी, केली आमदार मोत्र्यानी, पुणे को सुधार को तायपासून धावना बाबानी. उदार कोतना तुम्ही जाणा बांधलेले, पोर्तुगेज घरात बांधलेले कोणच नाचलेल्या दाटे फिराय तुय उरलेले दिसता तुका. आधी तुझी सोनी तोडता, आता तुझी सोर माता गाठेस ते आधीर सांभाळून जाय गोयच्या किती मुडपाची ना पडली तुका सांगते. किती आमना लोक माका मोठा टुर्नामेंट खेळासा फायनलला पावला. ए लोकाची पोटा बोलली. लोका बोलले पोट तुझ बोलायच. आज समाता काय रे तुम्ही किती नाव लोकाची हो कोणी सांगता. येतो म्हणून विश्वास कर मग किती माझे किती केले मग किती सांगता. तुझी सदाच कोबरी घेताना तुझी मामी असताना पुन्हा तिचा चौघडास करा. तुझी मामी मागा आपलं पाय म्हणून मागतात एवढं कसं वगळा कोणा कोण जायचं तर आणि कोण दोन जायचं का दोन कशाचा बाय आज काळात गायला तू मागा मुंबईचे डॅडी तुझ्या डॅडी घेऊन कसं पाहिजे गोडो गेल्यार मोती गेला मुंडा, जाऊन गेल्या तोड्या मुंशाची चाल. रांगास मारल्यार सोरोप चाबला मुंडा, अशे फोटी मारून जी येता आयज का. सोपतेली फोन फोटींग कोणानी उलोवन, होपता जाल्यार पळयता आपल्या चिदार. हे घडटा ते सांगो काय सोदता, तोड्यान बोरे रागो तोड्यान पडत मार. चुकून हांवें म्हजो हात तुजेर वयर काडलो म्हणजे तुवें म्हाका गुन्या पडलो. तुजो मोग्या म्हजें काळ जावन म्हणून आसा बाय. हांव कितें करता तुज्या मोग्या खातीर. मागा जेवण रुजवना दान मागा दान मागोना कितलो मोग दिल्या तो मोग म्हाका पावना. दुखी असतो आमच्या डोळ्यातल्या दुखावा होता आणि थोडे रोडटा ती माणक्याची दुका. तसेच मुरशा मोते आज पोसलेच ती फेरेसना. चोरीक मुरीस या काळार घेऊन बोलता 2 रुपया. Dispor to soracho, busy asta mozo sel. Mindatle zagie zata, wastos mobilaci bel.
मोबायल म्हजें सूख वायब्रेटर बऱ्याक पडटा घासूंक वायब्रेटर जिविताचो तो प्रोटेक्टर केन्ना गरजेक तुका जाय तर वो मागोन वो वायब्रेटर म्हजो वायब्रेटर म्हाका गरजेचो वायब्रेटर